नमस्कार मंडळी, मी संगीता स्वादवी संगीमध्ये आपलं मनापासून खूप खूप स्वागत आहे। तर आजची रेसिपी एकदम खास अशी आहे, कारण आज आपण साधेसुधे गुलाबजामुन नाही तर बनवणार आहोत मऊसूद रसाळ आणि प्रत्येक बाईट मध्ये काजूची हलकीशी चव असलेले इन्स्टंट काजू गुलाबजामुन। तर त्यासाठी मी घेतलंय इथं गिट्सचं इन्स्टंट मिक्स पॅकेट। हेच पॅकेट वापरून आपल्याला हे काजूचे गुलाबजामुन मस्त असं मऊसूद रसाळ बनवायचे। तर पहिल्यांदा हे 200 ग्रॅमचं होतं, ते मी ओपन करून घेतलं आणि एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं। व्यवस्थित थोडंसं असं मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर इथं कोमट करून घेतलेलं दूध घालायचं। इथे मी कोमट दूधच घालायचं, तुम्हाला जर पाणी वापरायचं असेल तर पाणी वापरा, पण दुधामुळे एक गुलाबजामुनला भारी अशी टेस्ट येते आणि सॉफ्ट होतात। तर कोमट दूध घालायचं एकच रिझन आहे, एकच कारण आहे की ह्याला जास्त मळत वगैरे बसायची गरज नाहीये। तर फक्त मी दूध घालून असं चमच्याने व्यवस्थित त्याच्यामध्ये मिक्स करून घेतलं। तर बघा अशा पद्धतीने ते सोप झालंय। थोडंसं मला वाटतंय की हे मिश्रण कोरडं आहे, म्हणून मी त्याच्यामध्ये थोडंसं चमच्याने हे 2-3 चमचा असं दूध घातलेलं आहे। तर 1 वाटी दुधामधून मी अर्धी वाटी दूध घातलेलं आहे आणि बाकीचं तसंच ठेवलंय आणि हे व्यवस्थित मिक्स झाल्यावर ह्याला मी 10 मिनिटासाठी झाकून ठेवते, म्हणजे हे दूध आहे त्या इन्स्टंट गुलाबजामुनचं जे पीठ आहे त्याच्यात व्यवस्थित मुरेल आणि मस्त असा सॉफ्ट त्याचा आपल्याला डश तयार करता येईल। तर 10 मिनिटं आपलं ते पीठ मुरतंय तोपर्यंत इकडं मस्त आपण गुलाबजामुनसाठी लागणारा पाक तयार करून घ्यायचा आहे। तर पाक म्हणजे इथं आपल्याला जास्त पाक करत बसायचा नाहीये, थिक पाक नकोय आपल्याला, एकदम थोडासा सरसरीत पातळ असाच पाक तयार करून घ्यायचा आहे। तर त्यासाठी मी 2 वाट्या साखर घेतली आणि 2 वाटे पाणी घेतलं, म्हणजे समप्रमाण घेतलंय आणि त्याचप्रमाणे त्याच्यामध्ये फ्लेवरसाठी वेलदोडे घातलेले आहेत। हे साखर आणि पाणी सतत असं ढवळत राहायचं, जोपर्यंत त्याच्यामधलं जी साखर आहे पाण्यामध्ये ती विरघळत नाही तोपर्यंत आपल्याला ढवळत राहायचं। तर बघा अशा पद्धतीने साखर पूर्णपणे विरघळलेली आहे आणि मस्त असे उकळी आलेली आहे। छान उकळी आली का त्यामध्ये लिंबाचा रस पिळायचा, म्हणजे तो पाक चिकट चिकट होत नाही, म्हणून लिंबाचा रस पिळून घ्यायचा। तर बघा अशा पद्धतीने आपला पाक साधारण 10 ते 15 मिनिट असाच उकळून घ्यायचा आहे। पण लक्षात ठेवा, गुलाबजामुनसाठी पाक खूप घट्ट करायचा नाहीये, आपल्याला असा पाक तयार करायचा आहे जो गुलाबजामुन मध्ये सहज शोषला जाईल। तर अशा पद्धतीने पाक तयार झालेला आहे, गॅस बंद करून घेऊया आणि आता येतोय आपल्या आजच्या गुलाबजामुनचा खास इन्ग्रेडियंट म्हणजेच काजू। तर काजू आपण अगदी छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आहेत। इथं काजूची पेस्ट किंवा काजूची पावडर करायची नाही, आपल्याला छोटे छोटे असेच पीस करून घ्यायचे आहेत, कारण गुलाबजामुन खाताना मध्येच काजूची छोटीशी बाईट आली पाहिजे अशा। तर बघा अशा पद्धतीने 10 ते 15 मिनिटं झालेले आहेत। आपलं जे पीठ आपण मुरत ठेवलेलं होतं, गुलाबजामुनचं पीठ आणि दूध हे सगळं मिक्स करून ठेवलं होतं, त्याला थोडंसं चमच्याने व्यवस्थित मोकळं करून घ्यायचं आणि आता हे जे पीठ आहे ते एका परातमध्ये किंवा मोठी पसरत असं ताट असेल त्याला थोडंसं तुपाचा हात लावून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये काढून घ्यायचंय आणि आता आपल्याला एकदम सॉफ्ट आणि स्मूथ असा त्याचा डश तयार करून घ्यायचा, एक गोळा तयार करून घ्यायचा आहे। तर इथे एक महत्वाची गोष्ट तुम्हाला सांगते, हे पीठ जास्त वेळ किंवा खूप जोर लावून मळायचं नाहीये, फक्त सगळं व्यवस्थित एकत्र येऊन मऊ डश तयार होईल तेवढंच बस, तेवढंच आपल्याला पुरेसे आहे। तर बघा आता बघा आपलं जो गोळा आहे तो एकदम सॉफ्ट आणि स्मूथ असा तयार झालेला आहे। थोडंसं आपण हाताला तूप लावून घ्यायचे आणि छोटे छोटे ह्याचे असे गोळे घ्यायचे, छान हातावर प्रेशर द्यायचं आहे आपल्याला, मेन म्हणजे प्रेशर देऊन एक गोळा सेट करायचे, त्यानंतर मध्ये थोडंसं असं बोट प्रेस करायचं आणि त्याच्यामध्ये हा काजूचा तुकडा असा ठेवायचा आणि त्यानंतर परत थोडंसं असं प्रेशर लावून मस्त असा त्याचा छोटूसा हा गोळा तयार करून घ्यायचा। गोळा करत असताना एक लक्षात ठेवायचं का त्याला मध्ये थोडेसे चिरा वगैरे असे नसावे, एकदम स्मूथ असा हा छोटासा गोळा तयार झालेला पाहिजे आपल्याला, नाहीतर थोडीशी चिरा वगैरे मध्ये असेल ना तर मग गुलाबजामुन तळताना आणि पाकात सोडताना ते फुटण्याची शक्यता असते, त्याला असे तडे तडे जाण्याची शक्यता असते। तर बघा अशा पद्धतीने मी पूर्ण एक एक गुलाबजामुनच्या गोळ्यामध्ये आतमध्ये काजू ठेवून आणि तो बाहेर अजिबातच न दिसता अशा पद्धतीचे सगळे गोळे तयार करून घेतलेले। इकडं छान तेल गरम करायला ठेवलं होतं। तर एक महत्वाची गोष्ट इथं अशी आहे
की गुलाबजामुन तळताना तेलाचं टेम्परेचर हे कमीच असावं. जास्त टेम्परेचर असेल तर गुलाबजामुन टाकल्या टाकल्या वरून पूर्ण काळेभोर होतात, पण आतमध्ये ते व्यवस्थित शिजत नाही. म्हणून तेलाचं टेम्परेचर कमीच ठेवून हे गुलाबजामुन आपल्याला फ्राय करून घ्यायचं. तर ते कसं चेक करायचं ते तुम्हाला मी दाखवलंय. गोळी छोडायची, ती जर हळूवार वरती येत असेल तर समजायचं आहे की तेल परफेक्ट गरम झालं, आणि ती पटकन जर वरती येत असेल तर ते आपण भजी वगैरे करतो ना, त्यासाठी तसं तेल जास्त टेम्परेचरला म्हणजे मिडियम टू हाय हीटवर ते झालेलं असतं. तर तसं आपल्याला हे तेल गरम नाही करायचं, आपल्याला लो फ्लेमवरच कमी टेम्परेचरलाच हे तेल गरम करून घ्यायचं आणि सावकाश असे त्याच्यामध्ये हे गुलाबजामुन सोडायचे. 7-8 असे गुलाबजामुन तुम्हाला जेवढे पाहिजे तुमच्या ह्या छलनीवर जेवढे गुलाबजामुन बसतात तेवढेच त्याच्यामध्ये टाकायचे. मी छलनीवर ठेवून गुलाबजामुन का सोडते, कारण तुम्ही एक एक सोडायला गेलात ना तर कधी कधी तेल उडण्याची शक्यता असते, म्हणून छलनीवर ठेवायचे आणि अलगद त्याला असं तेलामध्ये सोडून द्यायचं. तर बघा, एकदा मी हे गुलाबजामुन टाकले, किती वेळ लागतो, साधारण 5 ते 6 मिनिटं एक बॅच फ्राय करायला लागतो. कारण गुलाबजामुन जेवढे तुम्ही पेशन्स ठेवून फ्राय करणार ना तेवढेच ते आतमधून सॉफ्ट होते. नाहीतर पटकन तुम्ही गॅसची फ्लेम फास्ट केली आणि पटकन तळायचा प्रयत्न केला तर ते वरून काळे होतील, पण आतमधून मात्र ते शिजणार नाही आणि पाकामध्ये पण व्यवस्थित ते म्हणजे पाक पण व्यवस्थित शोषून घेणार नाही आणि आपल्याला पाहिजे तसे मऊसूद आणि रसाळ असे गुलाबजामुन होणार नाही. म्हणून ही खूप महत्वाची टिप्स आहे. तुम्हाला परफेक्ट गुलाबजामुन पाहिजे तर ही टिप्स नक्कीच फॉलो करा. तर बघा, साधारणतः 5 ते 6 मिनिटांनी गुलाबजामुन मस्त असे व्यवस्थित कलर यायला लागलेला आहे. आणि कितपर्यंत आपल्याला हे फ्राय करून घ्यायचं तर लक्षात ठेवा, ह्याच्या ज्या बुडबुड्या येतात ना त्या बुडबुड्या कमी होईस्तोपर्यंत आपल्याला फ्राय करून घ्यायचे. तर बघा, हळूहळू करता बुडबुड्या कमी व्हायला लागलेल्या आहेत. आता एक मोठा झाऱ्या घ्यायचा आहे आणि ह्या झाऱ्याने हे सगळे गुलाबजामुन काढून घ्यायचंय. तर इथं बघा, तुम्हाला मी इथं जास्त गडद पण केले नाही आणि खूप असे लाईट पण ठेवलेले नाहीये. तर अगदी मीडियम याच्यावर हे गुलाबजामुन फ्राय करून घेतले आणि मी साईडला काढून घेतले. तशाच प्रकारे सगळे गुलाबजामुन आपण फ्राय करून घ्यायचे, जे पद्धत सांगितली त्याच पद्धतीने. तर असे करून एक एक बॅच करून साधारणतः 2 ते 3 बॅच होतात. एका गिफ्टच्या पॅकेटमध्ये आपल्याला साधारणतः 40 ते छोटे खूप छोटे केले तर 40 पीसेस होतात गुलाबजामुनचे आणि मीडियमवर केले तर 30, 25, 30 असे होतात. तर मी मीडियमच केले, खूप असे बारीक पण केलेले नाहीयेत. घरामध्ये थोडंसं असं मोठाच गुलाबजामुन सगळ्यांना आवडतो खायला, तर त्या पद्धतीने मी केलेले आहे. तर बघा, अशाच करून सगळ्या बॅचेस आपण फ्राय करून घ्यायचे आणि एका भांड्यामध्ये काढून घेऊया. तर इकडं आपला पाक पण तयार आहे आणि आता हे गरमागरम गुलाबजामुन आपण कोमट किंवा गरमसर पाकामध्ये सोडायचे आहेत. तर आता यांना लगेच सर्व करायची घाई करायची नाहीये. तर बघा, पहिल्यांदा मी अशा पद्धतीने जो पाक तयार करून घेतलेला आहे तो या गुलाबजामुन मध्ये सोडते. पाक हा थोडासा जास्तच असायला हवा गुलाबजामुन, कारण त्याच्यामध्ये पूर्ण डीप व्हायला पाहिजे ना, म्हणून थोडासा पाक ह्या गुलाबजामुन पेक्षा असं वरती यायला पाहिजे, साधारणतः 1 इंच भर तरी पण. तर बघा, अशा पद्धतीने मी पूर्ण पाक गुलाबजामुन मध्ये घालून घेतला. गुलाबजामुन व्यवस्थित असे त्याच्यामध्ये डुबलेले आहेत. आता ह्याच्यामध्ये एक छान असा फ्लेवर येण्यासाठी आपण इथं हे जायफळ किसून घालत आहे. तर जायफळमुळे एक मस्त फ्लेवर येतो आणि पाकामध्ये ना, एक तुम्हाला मी सांगते, पाकामध्ये केसर पण घालायचं, खूप छान लागतं. पण माझ्याकडं पाक तयार करत असताना केसर संपलेलं होतं, म्हणून मी ते इथं स्किप पूर्णपणे केले. पण तुम्हाला एक खास सांगते का, केसर घातल्याने पण खूप छान टेस्ट येते असं. तर बघा, इथे मी जायफळ घातलंय. जायफळचा फ्लेवर पण एकदम अप्रतिम असा येतो. आणि आता हे गुलाबजामुन आपण असेच सोक करत ठेवायचं आहे. साधारण 5 ते 6 तास मिनिमम तरी आपल्याला ह्याला सोक करायला ठेवायचे, कारण गुलाबजामुनचा खरा स्वाद ते पाकामध्ये छान मुरल्यानंतरच येतो. हे बघा, हळूहळू गुलाबजामुन पाक शोषून घेत आहेत आणि आता आपले काजू गुलाबजामुन आतूनही सॉफ्ट आणि ज्युशी होणार आहेत. आणि तुम्ही जर हे पहिल्यांदाच करत असाल तर एक गोष्ट नक्कीच लक्षात ठेवा, गुलाबजामुनला वेळ द्या. ते जितके जास्त मुरतील तितके ते आतपर्यंत जाऊन ज्युसी असे लागतात. तर मंडळी, आता बघा, आपले गुलाबजामुन छान पाकामध्ये मुरलेले आहेत. वरून थोडेसे काजू पिस्ताचे काप घालायचे, म्हणजे प्रेझेंटेशन अजून सुंदर दिसते. आणि आता सगळ्यात महत्वाची मुवमेंट्स म्हणजे एक
एक गुलाबजामुन घेऊया, चमच्याने किंवा चाकूने हलकासा कट करूया. बघा आतून किती सुंदर सॉफ्ट झालाय आणि मध्ये हे छोटे काजूचा एक पीस पण आहे. हीच आहे माझ्या गुलाबजामुनची खरी खासियत. आता याची एक बाईट घेऊन बघते. वाह, मस्तच गुलाबजामुनची मऊ रसाळ चव आणि मध्ये आलेली काजूची हलकीशी बाईट, एकदम रिच टेस्ट. साध्या गुलाबजामुनपेक्षा थोडं वेगळं आणि स्पेशल काहीतरी बनवायचं असेल तर ही ट्रिक तुम्ही नक्कीच ट्राय करा. चला तर पटकन आपल्या आजच्या काही महत्त्वाच्या टिप्स पाहूया. तर पहिली टिप्स आहे गुलाबजामुन डस्ट तयार करताना तो खूप घट्ट करू नका, तो सॉफ्ट असला पाहिजे. दुसरी टिप आहे गोळे करताना क्रॅक राहू देऊ नका. तिसरी टिप आहे काजूचे पीसेस खूप मोठे ठेवू नका, छोटे पीसेस वापरा म्हणजे प्रत्येक बाईट मध्ये काजू छान लागेल. टिप्स 4 आहे काजू पूर्णपणे डस्टच्या आत बंद करा. पाचवी टिप्स आहे तेल खूप गरम ठेवू नका, लो टू मीडियम फ्लेमवर हळूहळू तळा. आणि सहावी टिप्स आहे गुलाबजामुन पाकामध्ये पुरेसा वेळ मुरू द्या. आणि सर्वात महत्वाची ही काजूची छोटीशी ट्रिक नक्की करून बघा. तर मंडळी, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि कुटुंबियांना शेअर करा आणि अशा सोप्या रेसिपीसाठी स्वादिष्ट संगीला सबस्क्राईब करा. तुमचं प्रेम, तुमच्या कमेंट्स माझ्यासाठी सगळ्यात मोठं मोटिवेशन आहे. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत नमस्कार.